खालून वरून सगळा नवीन गोष्ट संकेत पार्वती माझे बाय आलेला आहे. शंकर पार्वती पुढं काय बघा चालू आहे पालखी पाठीकडून पालखी आणतायत. तर मित्रांनो आता कशा प्रकारे बांधलेली आहे बिचारा पोरांचा लहान पोरांचा या जिबी यांच्या यासारख्या पोरांचा लहान पोरांचा पोहोचायचं म्हणून हो तर ह्यांचा पण तोच भाऊ होता. अरे तोंड लावायला पाणी नको. तर मित्रांनो ही बघा विहीर पूर्ण कट्टडा आपण फिरूया गोल राऊंड मध्ये. तर मित्रांनो फिल्टर काय आपल्या व्हिडिओला नाही आहे आता लावलं असतं गोरा दिसासाठी जाऊ दे. तर मित्रांनो आता आम्ही खालच्या उतारणावर आलो म्हणजे उतारणा टॉवरवरती ना खालचा उतारणं बोलतात मला ह्याला इथं. तर इथं 2 होल हे आलेत काय बोलतात बोल काय बोलतो दुसरा पार्ट आम्ही बनवतात. हां तर हा दुसरा पार्ट आहे त्या व्हिडिओचा. तीच व्हिडिओ पण दुसरा पार्ट. तर मित्रांनो परत एकदा नमस्कार मित्रांनो क्वालिटी कोकण यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश कुठे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो दुसऱ्या पार्टामध्ये. तर मित्रांनो आता जातो गोठणीवर. ते गोठणीवर का जाता होते तुम्हाला सांगितलं आहे परत सांगायचं व्हिडिओ मोठी होईल त्याच्यामुळे सांगत नाही. आणि आता खालच्या उतारणावरनं जातो आहे तुम्ही तो आमच्या भाताकडून होल आलेला आहे. मी दरवेळी सांगतो व्हिडिओ तो चुकून आला आणि हा उतारणा पण चुकून आला आहे. तर आता हे होल दोन्ही गोठणीवर जातात. होलांनाच गेलो असतो पण होलांना आपण कधीतरी नेक्स्ट टाईम जाऊ कारण आता जाऊ शकत नाही फलटर आहे सगळी एकटा असं नाही तेव्हा मी व्हिडिओ करायला डिस्कवरीसारखा चालीस ना जाईन. तर मित्रांनो आता कातला भार पडू. बघा इथं कोकम आहे. तर मित्रांनो व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो आता आलो आम्ही खाणी जवळ आणि हा बघा शंकर पाल्या पाटणा आला तिथे खाली झाला उतारणा तेवढा म्हणजे उतारणावर खालच्या उतारणावर तिथे पाटणा आमच्या होता. कुठं आला तिकडून आला आवाज ऐकला ना म्हणजे ते हेलिकॉप्टरला कसं दुसरीकडे उतरत असतं की ते धूर खाली करतात आणि वरती त्याला म्हणजे दिशा दाखवतं कुठे उतरण्याचं लोकेशन. तशा प्रकारे आम्ही आवाज त्याला दिला स्पीकरद्वारे तसा तो लोकेशनवर आला तर ते तोंडात बी होती. तर मी तर नाव इकडे पण कॉल केलेला आहे किस्सा बापत असतील किंवा लता इथं दोघांपैकी कोणाचं ते असं कारण का ते दोघे जण येतात म्हणजे ती दोघांच्या दोन्ही घरातली येत आता संसार इकडे म्हणजे आता थोडाफार म्हणजे इज्जत तरी आमच्या गावाची तरी राखलेली आहे त्यांनी अशी म्हणजे सांगावं लागेल. ते आणि इकडे खालच्या साईडच्या आहेत लोक बस बाकी संसार सोडलेला आहे सगळा खालून वरून सगळा. नवीन गोष्ट संकेत पार्वती माझे बाय आलेला आहे. शंकर पार्वती पुढं काय बघा चालू आहे पाठीकडून पालखी आणतायत. ही आपली खान आपली नाही वाघऱ्यांची आयुष वाघरेची सर्वेश वाघरे अक्षय वाघरे. तर मित्रांनो हा बघा निवांचा झाड तर मित्रांनो हा आहे निवाचा झाड. हो तू लावलास तुझ्यापेक्षा मोठा कसा झाला एवढा. चला मित्रांनो आता जातो आम्ही गोठणीवर खाली. तुझ्या आजोबासनी लावला असं तरी पण नसा झाला बरोबर बोलला बस. काय तर मित्रांनो ही बघा गोठणी कशा प्रकारे आहे आमची गोठणी. मित्रांनो या खाली आता इथं आता व्यवस्थित करायला लागेल. इथं पायऱ्या तोडलं सगळं. तर मित्रांनो बाजूला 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 वीर बघू दे हे बाजूला मला तोडू दे वरती. तर मित्रांनो ही बघा वीर पूर्ण कट्टडा आपण फिरूया गोल राऊंड मध्ये. अरे ढव गेला आपला
आग लागली. तो बघा तो केलाचं झाड गहू गेला आमचा. अगं इथं ढव होतात, मी बघितलं असाल व्हिडिओमध्ये. इकडून रस्ता केलेला गाडी येण्यासाठी. गेला ढव आमचा. गणपती होता तर हा व्हिडिओ वर ढव आहे. पाहायला काहीतरी लागलं की वरती देतो. खाली उतरे पडशी बिडशी खाली. पाणी नाही येत पियाला. मला पिऊ दे. अरे टोन लावायला पाणी नको. चलो इथे ए आम्ही तिथे बघ, तिथे बघ पाणी किती आहे. अरे खोल नाही आहे इथे सांगताय त्याला. मी गेला तर काय झाला हे पोता मी बाल्या. मला इथे कपडे धुवायचे नाही, मी आंघोळ करायला नाही आलो. गाभारला तो. अरे तू जा बाबू, उडी टाक, डुबणार नाही. पाणी कमी आहे. पाऊस कशाला काढते. बघा तेजस आता बॉडी दाखवताय. मोठं झाला काय नाही, बरोबर आहे. दाखव बॉडी, दाखव तू बॉडी दाखव. जरा. तर मित्रांनो बघितले आता कशा प्रकारे विहीर बांधलेली आहे. आमचा डव बिचारा पोरांचा, लहान पोरांचा, या जुगी यांचा यासारख्या पोरांचा. ह्या पोरांचा पोहता येतं म्हणून हो, नाहीतर ह्यांचा पण तोच ढव होता. काय बघ ते आम्ही बारको होतो तेव्हा, तेव्हाची गोष्ट. आम्हाला पोहता तिथेच पोहायचो. त्यात मी पोहलाच नाही कधी. तिथे ढवत नव्हता. पोहलच नव्हता का. अरे दगडी होत्या तिथे मोठ्या मोठ्या. आणि तिथं खप वाईची असली तर त्यात माती पोहायचं. टाकली उलट तर पाय मोडायचं. त्यापेक्षा कशाला उलटी टाकावी. तुला कुट्टरवडी हा एवढं मोठं, त्यातच पोहायचो आम्ही. पाणी आता बघा पावसाला पडलं ना हे सगळं राहणार सगळं राहील. काय नाही जाणार घेऊन जा दगडी बिगडी पाहिजे असतात हे मग इथं बांधायला झालं सगळं त्याला ट्रॅक्टर आणतो तो. त्यामुळे तू मोठा हा सगळा भरून जाल. हे होईल डायरेक्ट. काय करायचं आहे मंगळवार का नाही. बरोबर आहे. चला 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 आता बद्दल अजून काय बघायचं इथे. हा जिग्नेश काय पण बोलता. हा एवढा चिखल काढला मी त्यातून. चिखल अजून वला आहे. चला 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 जाऊ दे बघ चला. हे तर आहे. तर मित्रांनो आता आम्ही घरी चाललेलो आहोत.
म्हणजे घरी जातोय, कारण का आता झाली गोठणी दाखवून, काय राहिलं नाही गोठणीचं दाखवायचं. हाय आता सर्व तोडून झालेलं आहे, परत काय फिरून दाखवू शकत नाही. तर मित्रांनो ए लाईनीत चला, आता लाईनीत लवकर लवकर. ए या पटकन, थांब जरा आधी, चल लवकर लवकर ये चला. तर मित्रांनो व्हिडिओ संपवण्याची वेळ आलेली आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जे नवीन असतील आमच्या चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर सर्वांच्या आधी मिळेल. नोटिफिकेशन बेल ऑन केली तर मित्रांनो अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. म्हणजे मी पण भेटेन, हे पण भेटतील, हे लोक जास्त भेटतील आता जर गावाला असेल तर. गावालाच आहेत, साहजिकच गोष्ट आहे. तर मित्रांनो हे भेटतील तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो टाटा बाय बाय. काय बोलायचं काय, बाय बाय. आता इकडे दाखवल्यानंतर बोलून मला दाखवणार गुटकं गेलं. चला टाटा.